सध्या कडकडत्या गुलाबी थंडीचा अनुभव नाशिककर घेत आहेत. मनमाड परिसरात तर आज सर्वत्र धुक्याची चादर पसरल्यानं वाहनधारकांना हेडलाईट लावून वाट काढावी लागली. आज धुक्याबरोबरच ढगाळ वातावरण असल्याने त्याचा फटका गहू, हरभरा, कांदा या पिकांना बसून शेतकऱ्यांना औषध फवारणी करावी लागणार आहे. धुक्यामुळे वातावरणात मोठ्या प्रमाणात गाठा वाढलाय. राज्यात अवकाळी पावसाचा देखील इशारा देण्यात आलाय. काल छत्रपती संभाजीनगर येथे पावसाने हजेरी लावली, त्यामुळे आता शेतकरी पुन्हा एकदा दुहेरी संकटात सापडण्याची शक्यता आहे. तर थंडीच्या कडाक्यामुळे सर्वसामान्य नागरिक देखील गारठले. नाईन न्यूज महाराष्ट्रसाठी मनमाड इथून प्रतिनिधी अशोक बिद्री.